नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी साबुदाणा खिचडी बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। शाबूस तांदूळ आहेत बघा, पावशर शाबूस तांदूळ म्हणजे 250 ग्रॅम शाबूस तांदूळ मी भिजत घातलेले। बघा कसे सुट्टे सुट्टे झालेले आहेत, एकदम मोकळे मोकळे। तुम्हाला जर असे शाबूस तांदूळ मोकळे मोकळे जर पाहिजे असेल आणि ते कसे भिजत घालायचे जसं पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला ह्याच्याविषयी सांगेन। आणि शाबूस तांदूळ कसे घ्यावे ते पण मी तुम्हाला सांगेन। तर ही 250 ग्रॅम शाबूस तांदूळ आहेत। एक मोठा बटाटा आहे, मी साल काढून बघा, असे कच्चा बटाटा आहे, साल काढलेले आणि छोटे तुकडे काढून घेऊन पाण्यात ठेवले ते, तर मी आता काढून घेतलेले आहेत। शेंगदाणे 50 ग्रॅम, 50 ग्रॅमपेक्षा जास्त आहे, खरपूस भाजून कुटून घेतलेले आहेत। हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, ही पण कुटून घेतलेली आहे। चवीपुरतं मीठ आणि तेल घेतलेलं आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया। तर तेल टाकून घेतलेलं आहे, तेल चांगलं कडक गरम करून द्यायचं। तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पहिला ना बटाटा चांगला भाजून घ्यायचा, लालसर कलर येस्तवर ना भाजून घ्यायचा आहे। धुवून पाण्यामध्ये ठेवला होता आणि मग मी नितळून घेतलेला आहे। तर एकसारखा हलवून असा क्रिस्पी असा चांगला आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे। बघा, हे एकसारखे मी हलवून चांगले तळून घेतलेले आहेत। बघा, ह्याच्यामध्ये तेलामध्ये आपण जेवढं तेल टाकलं होतं त्याच्यामध्ये बघा हे चांगले तळले गेलेले आहेत, क्रिस्पी झाले आणि एकदम हलके होतात। हे असे खायला पण छान लागतात। बघा, ह्यात चटणी मीठ टाकून जरी खाल्ले ना तर छान असे लागतात। तर आता आपण खिचडी बनवायला घेऊया। तर त्याच्यामध्ये बघा हे हिरवी मिरची टाकायची, मी कुटून टाकलेली आहे, थोडी मोठी मोठी कुटलेली आहे, बारीक कुटली तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये लगेच शेंगदाणे टाकायचे। तर शेंगदाणे बघा मी चांगले लालसर भाजले होते, फक्त जळून द्यायचे नाही, जर लालसर भाजले ना तर खिचडी अशी छान होते। बघा, आता ह्याच्यामध्ये आपण लगेच साबूस तांदूळ टाकून घेऊया। तुम्हाला जर ही मी साबुदाणा खिचडी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करत जा मला आणि कमेंट करत जा। जर तुम्हाला बिन तेलाची जरी खिचडी पाहिजे असेल तरी तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ती पण दाखवेन। आणि उपासाचे पदार्थ माझ्या चॅनलवर भरपूर आहेत। बघा, मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने भजी दाखवलेले आहेत, भरपूर तुम्ही बघा, तुम्हाला समजेल की वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहेत मी। आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे। आता हे चांगलं बारीक गॅसवर बघा हे हलवत राहायचं। हे बघा चांगलं मिक्स करून घेतले आणि मिनिटभर झालं मी हलवते। आता हे एकसारखं हलवायचं। बघा, थोडा तरी शाबूस तांदळाचा ना कलर चेंज झाला पाहिजे, कारण आपण हे जेवढं चांगलं भाजल ना तेवढी चांगली खिचडी होते। तसं एकसारखं हलवून आपण चांगलं ह्याला परतून घ्यायचे आहे खिचडीला, म्हणजे चवीला पण छान लागते आणि मिरची मीठ सगळं बरोबर असलं तर अजून खिचडी खायला सुद्धा मन होतं। कधी पण खिचडी थोडी झणझणीत असावी। तर आता मी एकसारखी बघा हिला चांगली खिचडीला भाजून घेते। बघा, आता एकसारखी मी चांगली परतत आलेली आहे। तर आपल्या ह्या साबुदाण्याचा बी बघा कलर सफेद होता, एकदम असा कलर झाला पाहिजे खिचडीचा। तर हलवून हलवून एकदम तिला भाजून घ्यायची एकसारखी, तेव्हा असा कलर पण येतो आणि ही खिचडी चवीला पण छान लागते आणि पचते पण। जर जी सफेद जर राहिली ना तर ती थोडी पचत नाही, गॅस वगैरे धरतो। त्यामुळे हे असे कलर येस्तवर ना तिला एकसारखे परतत जायचे आणि स्लो गॅसवर करायचे। एकदा सगळं साहित्य टाकलं आणि एकदा हलवून घेतलं की गॅस ना स्लो करायचा। तर आता ही खिचडी झालेली आहे। जर आवडलं तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।